त्याचं नाव काय रोहन आहे ना? राहुल. हा रोहन एवढं सुदेपर्यंत लावले नाही ना खाली. आम्ही आता बघा निघालोय कुणालच्या बाबांच्या मित्राकडे जातो. मस्त अशी पावभाजी. कसा हैराण करतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि बघा ह्यांची मस्ती चालले. ह्या दोघांना की नाही इथे बेडरूममध्ये बांधून ठेवले, कारण बाहेर आहे ना भरपूर असे पाहुणे आलेले आहेत. बाहेर म्हणजे आमच्या शेजारी ना आज पूजा आहे, वास्तुपूजा आहे त्यांच्याकडे, म्हणजे बाजूचंच घर आहे. तर तिकडे सगळं पूजा वगैरे चालू आहे आता आणि जेवण वगैरे बनवायचं आहे. तर मला पण जायचं आहे थोडीफार मदत करायला. तर तिथेच आता निघाली होती. तर ह्या दोघांचं म्हणजे जास्त करून शेरूचा जरा दंगा चालू आहे, तुम्हाला मी दाखवते. काय होतं, ती नवीन नवीन माणसं दिसतात ना आणि मग भुकत बसतो मग शेरू. त्याच्यामुळे त्यांना इथे बेडरूममध्ये ठेवलं आहे आज. चला निघूया. काय पाहिजे? गुड बॉय गुड. मी आले पटकन येते, पटकन जराची मदत करून आले, थोडीशी. बघा मस्ती कर, भांडतो तो. सांगतो मला सोडायला, पण सोडलं तर परत तो बाहेर जाणार आणि दरवाजा की नाही वेळाचा आपल्याचा खुल्ला करून ठेवला. बघा सासरा ही त्याची भांडण्याची स्टाईल आहे. तर शेजारी आमच्या बघा गेली मी तिकडे पूजाना चालू झाली होती. हा त्या ताईंचा मोठा मुलगा आणि त्या बघा ताईनं मागे उभे आहेत. छान प्रकारे पूजाना मांडली होत्या. वास्तुपूजा, गणेश पूजा वगैरे असतं ना, ते सर्व इथे चालू होतं. म्हणजे सत्यनारायण पूजा नाही आहे, कारण त्यांच्या मुलांचे लग्न की नाही अजून बाकी आहेत. आता ह्यांचीने आमची ओळख सांगते. म्हणजे आम्ही कसं एकाच एरियामध्ये राहायचो पहिला, बिल्डिंग व्हायच्या आधी. पण ओळख म्हणजे अशी त्यांचं घर असं लांब होतं आणि आमचं पण घर लांब. अशी तोंड ओळख म्हणतात ना, फक्त इथं आता रस्त्याने बघा आपण बोलतो ना, तशी ओळख. पण आत्ता आम्ही शेजारी आलेलो आहोत. म्हणजे अगदी त्यांचं आणि आपलं असं बाजूबाजूलाच घर असं आलेलं आहे. तर सकाळी आमच्या सासूबाई मला सांगायला आल्या की शिला, म्हणजे मला बघा शिला म्हणतात, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पण माझ्या माहेरचं नाव शिला आहे, की त्यांच्याकडे पूजा आहे तर थोडीफार मदत करायला जा. तर म्हटलं चालेल, म्हटलं जाईन मी. तर इथे त्यांच्या घराच्या बाहेर बघा किती छान प्रकारे अशी रांगोळी वगैरे काढली होती, फुलांची रांगोळी. तुळस बघा किती छान प्रकारे मांडलेली आहे. आणि असं दाराच्या बाहेर अशी रांगोळी आणि तोरण वगैरे खूप छान केलं होतं. तर अशा पूजा आता बिल्डिंगमध्ये आमच्या की नाही सगळीकडे चालूच आहेत. तुम्हाला माहीत आहे, मागे पण मी सांगितलं तुम्हाला. आणि दुसऱ्या साईडचं जे शेजारचं घर आहे ना, तिथे जेवणाचं चालू होतं. म्हणजे मला अगोदर वाटलं की जेवण बाहेरून मागवतात का, कारण म्हणजे आतापर्यंत जितक्या पण पूजा झाल्यात ना सगळ्यांकडे ना असं बाहेरनंच जेवण मागवलं होतं. पण ह्यांनी घरात ठेवलं होतं. पण म्हणजे मला थोडीफार काहीतरी करायचं असेल एखादी वस्तू. पण जेव्हा मी तिथे गेली ना, तेव्हा त्यांचे नातेवाईक वगैरे सगळे होते. त्यांचं कटिंगचं वगैरे सगळं काम चालू होतं आणि मी पण कांदा वगैरे चिरायला घेतलं होतं. आणि नंतरला म्हणजे जेव्हा मी त्या ताईंशी बोलली की तुम्ही जेवणाचं वगैरे, तेव्हा त्या मला सांगायला लागली नाही सगळं जेवण करायचं आहे आणि म्हणजे घरातच सगळं करायचं असं. आता ह्यात त्यांचे नातेवाईक बघा, ह्या ज्या आहेत ना ताई, आणि त्या खास जेवण करायलाच आल्या होत्या. आणि त्यांना पण लवकर असं जायचं होतं, म्हणजे खूप घाईघाई होती त्यांची पण. म्हणजे मला असं वाटलं की ते जेवणाचं वगैरे करतात, त्यांना असं भरपूर असं म्हणजे स्वयंपाकाची बघा काय काय जणांना आवड असते ना तसं. म्हणजे म्हणून मग मी जास्त अशी पुढे गेली नाही. मी कांदा वगैरे चिरायला बसली मी. आणि तेवढ्यात काय झालं की गॅस चालू केला ना, तर चुला बघा असतो ना, तो एकदम आवाज यायला लागला. आणि मग आम्ही पण घाबरलो. कांदा चिरते तर आम्ही सांगतो नाही तुम्ही बंद करा, पण खूप डेंजर होतं ते. म्हणजे जवळजवळ 3 गॅसचे चुले आहेत ना, जे बाहेर बघा शेगडी असते ना, ती विकत बघा मिळतात ना मोठे मोठे, ते आणले होते त्यांनी. पण तिन्ही चुल्यांना काही ना काही प्रॉब्लेम येत होता आणि बराच उशीर पण झाला होता. मला वाटतं 11 11:30 होऊन गेले असतील. तरी पण काहीच म्हणजे जेवणाचा काही पत्ताच नव्हता, कारण गॅसच पेटवल्यानंतर कसं करणार. आणि त्या ताई पण एकदम टेन्शनमध्ये आला. म्हणजे त्यांच्याकडे पूजा होती, त्या पण एकदम घाबऱ्यावर झाल्या की कसं सगळं आता मॅनेज होणार, कसं वेळेत सगळं कसं होणार. तर आणि त्या दुसऱ्या ज्या नातेवाईक आले त्यांना पण लवकरात लवकर त्यांच्या म्हणजे कामाला पण त्यांना जायचं होतं. तर मग नंतर शेवटी मी पुढे होऊन त्यांना म्हणाले की मी काही मदत करू का तुम्हाला, म्हणजे मला थोडंफार जमतं जेवणाचं.
म्हणजे नंतर मग मी त्यांना सांगितलं की नाही म्हणजे आवड आहे मला जेवणाची आणि असं जेवणाचं वगैरे मी करते. ह्याच्यापूर्वी जेव्हा मी म्हणजे गावी जायच्या आधी जेव्हा मी मुंबईला होते तेव्हा अशी जेवणाची ऑर्डर वगैरे मी घ्यायची, म्हणजे घरगुती ऑर्डर वगैरे मी जाऊन करायची जेवण. मग तेव्हा त्यांना जेव्हा माहिती पडलं मग ते आपण खुश झालं आणि मग पटापटी ते करायला सुरुवात केली. छोलेची भाजी, बटाट्याची भाजी तुम्ही बघताय गॅसवरती एक साईडला बघा बटाटे त्यांनी ना शिजत घातली होती आणि एकीकडे छोलेची भाजी करायला घेतली होती. म्हणजे बेसिक जी तयारी होती ना चिरायचं वगैरे ते थोडंफार आहे ना झालं होतं, पण मेन काय झालं होतं की उशीर झाला होता. तर पटापट मग इथे सुरुवात केली. हा जो तुम्हाला गॅसचा चुला दिसतोय ना तो आमच्या घरातनं आम्ही आणलेला, कारण ते चुला आयत्या वेळेस 3 शेगड्याने दगा दिला, त्याच्यामुळे मग हा आमचा घरातला चुला आहे ना पटकन जाऊन ना आम्ही घेऊन आलो आणि मग कुणालच्या बाबांनी तो लावून दिला चुला. आणि मग इथे बघा ही सगळी जेवणाची तयारी ना अशी फटाफट इथे करायला घेतलं. तर छोलेची भाजी पटापट अगोदर करायला घेतली ना, तर एकीकडे हे बटाटे जे शिजलेले आहेत ना ते काढले गॅसवरनं आणि पटापट कुकरला ना दोन्हीकडे लावून घेतलं. म्हणजे ज्या ताईंच्या घरी पूजा होते ना त्यांच्या गॅसवरती तिथे 2 कुकर लावले आणि ह्या शेजारच्या घरामध्ये तिथे 2 कुकर लावले आणि असं पटापट करून डाळ वगैरे अशी बघा शिजवून घेतली. एकीकडे भाजी डाळ सगळं असं फटाफट सगळं करून घेतलं. सगळ्यात शेवटी काय राहिलं होतं, फक्त भात करायचा राहिला होता आणि बरोबर 1:15-1:30च्या दरम्यान सगळं जेवण ना करून झालं होतं. तुमच्याशी शेअर करायचं होतं, म्हणजे तुम्हाला सगळं दाखवायचं होतं, पण काय झालं की जेवण करणार का शूटिंग करणार असं सगळं झालं होतं आणि शूटिंग करायला पण कोण नव्हतं, कारण सगळीजणं कामामध्ये बिझी होते. आणि त्या ताई पण खुश झाल्या की चला म्हणजे आयत्या वेळेस इतकी अडचण आली पण झालं, वेळेस सगळं आपलं होतं आहे. आणि ह्या बघा ह्या दोघीजणी आहेत ना त्या छोलेची भाजी वगैरे आम्ही केलं होतं, त्याने जेवण वगैरे ते रिकामे करत होत्या. त्या पण म्हणजे सगळेजण म्हणजे खुश झाले की नाही खूप छान प्रकारे जेवण म्हणजे झालं. आणि नंतर त्यांची पाहुणे एक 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 चालली आणि जसं माझं काम झालं तसे मग मी घरात निघून गेली. मग बंद कर दरवाजा कोणाला. हे बघा वाघ्या शिवरे बघा आत्ता मी आली ना घरामध्ये, त्यांना असं वाटलं कुठे गेले नाही कुठं नाही, पोपटांना खाऊ देतात कुणाच्या करते. मग मी आता तर आत्ता बघा मी आली घरी, म्हणजे येऊन बराच वेळ झालेला आहे मला, अर्धा-पाऊण तास झाला. घरातलं थोडंसं काम आहे ना ते आटपायचं आहे. तिकडे पण आता म्हणजे शेजारी आता पाहुणे वगैरे आता त्यांची सुरुवात झालेली यायची आणि त्यांच्या पंक्ती वगैरे जेवणाच्या आता चालू आहेत. तर मी जाणार आहे पाया पडायला, पण आत्ता नाही म्हटलं संध्याकाळी जाईन, घरातलं थोडंसं करून घेते. संध्याकाळच्या वेळेस बाहेर पण जायचा विचार आहे, म्हणजे कुणाच्या बाबाचे मित्र आहेत ना त्यांच्या घरी जायचं आहे. आता बघूया कसं काय जमतं आहे कसं ते, म्हणजे बाबचं पुढचं प्लॅनिंग आहे ना आता कसं काय त्याचं काय माहीत नाही आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, जेवण खूप छान झाले. म्हणजे त्यांनी फीडबॅक दिला मगाशी, ते भाऊ आहेत ना मगाशी आले होते आणि ते सांगत होते काकी जेवण खूप छान बनवलं आहे, म्हणजे सगळंच जेवण छान झालेलं आहे. आणि त्यांनी आता पुऱ्या बाहेरून मागवलं, म्हणजे पुऱ्या घरात नाही केलेल्या आहे, बाकीचं सगळं जेवण आहे ना ते घरी बनवलं, म्हणजे डाळ भात 2 भाज्या पापड वगैरे सगळं घरात केलेलं आहे. पण खास स्पेशल भाज्या इतक्या छान झाल्या त्याच्यामुळे पुऱ्या त्यांनी आता बाहेरून मागवलेल्या आहेत असं त्यांनी मगाशी मला सांगितलं. आजचा दिवस की नाही थोडा वेगळाच होता. तर तुमच्याशी बोलून झाली आणि कुणालने बघा ह्या क्लिप मला व्हॉट्सअपला पाठवलेल्या आहेत. कुणाल आपला तिरुपतीला गेलेला आहे आणि कुणालचा पहिला विमान प्रवास, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही कुठेतरी तुमच्याशी शेअर करायला पाहिजे, कारण कुणाल पण म्हणजे याची इच्छा होती कुणालची की काहीतरी असं विमानामध्ये प्रवास करावा आणि ती त्याची इच्छा पूर्ण झाली. त्याच्यामुळे ही गोष्ट पण बघा तुमच्याशी शेअर करते मी. तर पहिल्यांदा केलेला कुणालचा विमान प्रवास, त्याच्यामुळे मला पण असा विशेष आनंद आहे, म्हणजे खूप बरं वाटलं मला हे सगळं बघून. त्याच्यामुळे तुमच्याशी बघा ही गोष्ट ना मी शेअर करते. आणि हा बघा बसला आहे विमानामध्ये. तर झालं आता याचा प्रवास सुरू झाला, तो पोचला व्यवस्थित तिरुपतीला आणि मला वाटतं 1-2 दिवसामध्ये येईल पण तो. तर इथे पुन्हा संध्याकाळ झाली, तिकडे पूजेच्या इथे पाया वगैरे पण पडून आली मी. आम्हाला जायचं होतं कुणालच्या बाबांच्या मित्राच्या घरी, तर निघालो आम्ही. म्हणजे काय झालं गावाहून आल्यापासून त्यांना आम्ही भेटलोच नाही, त्यांचे खास मित्र आहेत ते. तर मध्ये एकदा ते आम्हाला भेटून गेले आणि थोडेसे रागावले पण होते की तुम्ही अजून आलात नाही आमच्याकडे. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन जाऊन येऊया. जास्त नाही, एक 10 ते 15 मिनटं फक्त थांबायचं होतं आणि पुन्हा आम्हाला घरी यायचं होतं. तर निघालो आम्ही घरी, तिकडे पोचलो. पण ते मित्र जे होते ना ते कामानिमित्त कुठेतरी बाहेर अडकले होते, पण त्यांची बायको मुलं वगैरे आम्हाला भेटली. शूटिंग काही केलं नाही मी, कारण एक 10 मिनटं तिथे थांबलो आम्ही, गप्पा गोष्टी केल्या आणि निघालो तिथून. घरी आली आणि घरी आल्यानंतर पुन्हा जेवणाची तयारी. तर पावभाजी बघा केली होती
आणि पावभाजी म्हटल्यावरती बघा सगळ्यांना आवडते की नाही, आमच्या पण घरामध्ये सगळ्यांना पावभाजी आवडते. तर इथे पावभाजी माझी करून झाली होती आणि पाव आणले होते ना, ते कुणालचे बाबा जरा मला शेकण्यासाठी मदत करत होते. म्हणजे काय झालं, उशीर पण झाला होता ना, त्याच्यामुळे आल्यानंतर मी पटापट कुकर लावून घेतला भाजीचा. आणि मग एकीकडे कटिंगचं वर जे काम असतं ना, ते आम्ही दोघांनी म्हणजे कुणालच्या बाबा आणि मी आणि पटापट सगळं करून घेतलं, फोडणीला घातली. आणि पाव जे आहेत ना ते त्यांनी शेकायला घेतले. म्हणजे असं दोघांनी मिळून ही पावभाजी जी आहे ना आम्ही तयार केलेली आहे. आणि तुम्ही बघा बावळीचा रंग किती छान आहे. आणि हिचं प्रमाण पण सांगते. आता ही कढई तुम्हाला व्हिडिओमध्ये मला वाटतं लहान असेल, पण ही जवळजवळ 1-1.5 किलोच्या आसपास पाव जे ना बनवली होती. म्हणजे थोडीशी जास्तच बनवली होती, म्हणजे कोणी आलं घरात तर खाऊ शकतात. आणि राहिलीच तर म्हणजे दुसऱ्या दिवशी पण आवडते खायला. त्याच्यामुळे पावभाजी जेव्हा बनते आमच्याकडे ना, तेव्हा अशी भरपूर प्रमाणातच बनते. तर हे बघा कुणाल जेव्हा आता पाव ह्याने शेकायला घेतलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त करून जेवणाचंच बघा मी दाखवलेलं आहे. तर एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आणि तुम्हाला सांगायची पण की जेवणाची कामं सध्या मी शोधत आहे. म्हणजे 1-2 ठिकाणी मी बघून आली होती आमच्या एरियामध्ये, पण पगार खूप कमी सांगितल्यामुळे ते नाही जमलेलं आहे. तर तुमच्या इथे जर का कोणाला गरज असेल, तुमच्या ओळखीचे असेल किंवा नातेवाईक वगैरे असतील ना, तर जरूर मला कमेंट करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपवरती. नंबर बघा मी दिलेला आहे आपल्या चॅनलवरती, जरूर कळवा मला. तर इथे बघा जेवण आपलं करून झालं, म्हणजे पावभाजी रेडी झालेली आहे. आणि इथे आम्ही जेवायला घेतलेलं आहे. आम्ही दोघंच जणं, कारण सासूबाई होत्या आमच्या, त्या बेडरूममध्ये बसल्या होत्या जेवायला. त्यांचं सिरियल चालू होती ना, मराठी सिरियल त्यांना आवडतात बघायला. आणि बाकीचे जे भोप्या आहे आमचे दीर वगैरे आहेत ना, ते सर्व बाहेर गेले होते. म्हणजे उशीरच झाला होता तरी पण त्यांचं उशीर असतं जेवणं. आणि भाग्या शिरू पण जेवून झाले होते. आणि इथे मी कुणालच्या बाबांना विचारत होती कशी झालेली आहे पावभाजी. तर कुणालच्या बाबांना पावभाजी भरपूर आवडते, तर त्यांनी मी सांगत होते की खूप छान झाली. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आजच्या व्हिडिओमध्ये जे काय शेअर करता आलेलं आहे तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा करते.